टाकायचं. आपली चटणी आता आली, आपली थोडीशी खलत, आता आलं आपलं जिरं, ओवा टाकलेला आहे आता. आता बेसन, आणि आपली कोथिंबीर, आपला कांदा, म्हणून खाचा छोला, आपण इथला एक जीव टाक. आता आपलं तेल तपलं. आता सुनील कलर लाला. भाजी अशी आता कुरकुरीत झालेली आहे. बघा कसं सोनेरी कलर आला.